पवन हंगीरेकर, श्रीराम हार्डवेअर्स आणि श्रीराम प्लॉट्स बेसिकली ओनर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल्स, नंतर वॉर्डरोब कपाटचे सर्व साहित्य आमच्याकडे सगळं मिळतं. त्याचप्रमाणे प्लाऊड्स, लॅमिनेट, डोअर्स, विंडोज, त्याप्रमाणे किचन ट्रॉलीज वगैरे सगळं इथं पाहायला मिळेल तुम्हाला. गोवेकरांसाठी काय स्पेशल ऑफर्स आहे? तुम्हाला गोवेकरांसाठी इथं तुम्हाला लाईव्ह डिस्प्ले बघायला मिळेल. इथं आमच्याकडे वॉर्डरोब कपाट आहे, त्याप्रमाणे किचन ट्रॉलीजचं लाईव्ह डिस्प्ले आहे. त्याप्रमाणे सनमाईकचे लाईव्ह डिस्प्ले तुम्हाला इथं बघायला मिळेल. विनियरची तुम्हाला लाईव्ह 8 बचाची शीट तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्याचप्रमाणे रेलिंग आणि बाथरूम फिटिंग्सवर इथं लाईव्ह डिस्प्ले तुम्हाला बघायला मिळेल. गोवेकरांसाठी चतुर्थीसाठी शुभेच्छा देताना तुम्ही काय सांगू? गोवेकरांना श्रीराम प्लॉट आणि श्रीराम हार्डवेअरतर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.